अनंत टीदे रिफ्रेश हमी। हे पर्यावरणपूरक गणपती मूर्ती बनाव्यात याच्यासाठी नेहमी वेगवेगळे प्रयत्न करत आलो आहे आणि यावर्षी सुद्धा या योजनेमध्ये जवळपास 55 मूर्तिकारांनी जिल्हा बँकेकडून सुमारे प्रत्येकी 1.5 लाखापर्यंत अशा प्रकारच्या कर्जाची उचल केली आणि त्याचा वापर त्या व्यवसायासाठी करतायत आणि दिवसेंदिवस दर प्रतिवर्षी या संख्येमध्ये वाढ होते आणि हा व्यवसाय सुद्धा आता हळूहळू आपल्या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने वाढतो आहे, तो स्थिरावतो आहे आणि याच्यासाठी जिल्हा बँकेचं हे जे योगदान आहे त्याचा उपयोग ही सगळी मंडळी घेत आहेत याचं आम्हाला समाधान आहे। किती रक्कम यंदा वाटप झालं काय? यावर्षी जवळपास 50 लाख रुपयापर्यंतची रक्कम आपण या योजनेमध्ये वितरित केलेली आहे। वाढतील अजून याच्यामध्ये ही जी योजना आहे या योजनेमध्ये वैशिष्ट्य असं आहे की हे सगळे कर्जदार गणपतीच्या 11व्या दिवशी म्हणजे अनंत चतुर्थीपर्यंत ही सगळी खाती पूर्ण पेड करतात आणि हे आतापर्यंतचं रेकॉर्ड आहे की इथे 99% पेक्षा जास्त वसुली त्याच्यामध्ये राहिलेली आहे। ज्यामध्ये कधीही आम्हाला या मूर्तिकारांकडे कर्जाच्या वसुलीसाठी साधा एक कॉल सुद्धा करावा लागत नाही, एवढं प्रामाणिकपणे हे सगळे मूर्तिकार या कर्जाची परतफेड करतात। म्हणून कमी व्याजदराने आपण याचं वितरण करतो। आत्तापर्यंत यावर्षी 50 लाख रुपयापर्यंतची वितरण झालं आहे, परंतु अजूनही येत्या कालावधीमध्ये जवळपास अपेक्षा आहे की 20 लाखापेक्षा जास्त कर्ज वितरण त्याच्यामध्ये वाढ होईल आणि त्यामुळे या जिल्ह्यातल्या मूर्तिकारांना अन्य कोणाकडे किंवा उधारीवर कुठल्या प्रकारची वस्तू खरेदीसाठी प्रयत्न करावा लागत नाही। जेव्हा त्यांना वाढीव आवश्यकता लागते तेव्हा ते शाखांशी संपर्क करून त्याचा उपयोग करून घेतात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।